संडासात, नाल्यात किंवा कचरापेटीत टाकून दिलेल्या बेवारशी, मतिमंद आणि अपंग मुलामुलींचा केविलवाणा टाहो तुम्ही कधी ऐकला आहेत का? आणि जर ऐकला असेल तर तो ऐकल्यावर तुम्ही काय करता? समाजाला, सरकारला, देवाला किंवा दैवाला, म्हणजे स्वतःला सोडून प्रत्येकाला फक्त दोष देता की त्या बाबतीत आणखी काही करता? यापैकी, या दोष देण्यापैकी काहीही न करणारे पण स्वतः मायबाप बनून त्या मुलांचं, मुलींचं पालनपोषण करणारे शंकर बाबा पापळकर यांना आज आपण या कार्यक्रमात भेटत आहोत. शंकर बाबा, तुमचा ट्रॅक रेकॉर्ड असा आहे, यू आर ग्रेट, मानलं तुम्हाला. शंकर बाबा जिंदाबाद हे तर आम्ही म्हणतोच, तुम्ही स्वतः शायर आहात. या कार्यक्रमाची सुरुवात तुमच्या हृदयातनं आलेल्या एखाद्या शायरीने व्हायला पाहिजे. सुंदर शेर आहे आणि पूर्ण मुलाखत या शेरवर होऊ सकते. जिंदगी खू गरे अलम फरते गम में भी मुस्कुराती है, जिंदगी खू गरे अलम फरते गम में भी मुस्कुराती है, बांसुरी के सीने में जख्म है फिर भी वो गीत गाती है. कचरा कुंडीत टाकून दिलेल्या मुलांना पत्रकारांनी साथ दिला. मला जोगळेकर सारखे, लोकसत्तेचे मागोवैद्य सारखे लोक, आणखी सगळे मीडियानी, तुमच्या गोव्यामध्ये 5 वर्ष अगोदर मला ज्या मीडियानी साथ दिलं, अखिल भारतीय कीर्तीचं काम झालं. त्या मीडियाच्याने मला हात फैलावा लागला नाही. माझी व्यथा लाखो रुपये खर्च करून समाजाजवळ गेली नसती, माझी वेबसाईट काढली नसती. पण कचरा कुंडीत टाकलेल्या मुलांची जी बातमी गोव्यामधून प्रकाशित झाली, म्हणून गोव्यासाठी प्रेम आहे. आणि आज इथे मला बोलावलं, त्याबद्दल मला अंतःकरणपूर्वक 123 अपंग मुलींचा बाप तुमचे आभार मानतो. आणि ही शेर लागू होतो की जिंदगी खू गरे अलम फरते गम में भी मुस्कुराती है. कशी आज तुम्ही साथ दिला. आज रस्त्यात पडलेले होते, आज 15 मुलींचे लग्न झाले. समाज आकृष्ट झाला. या जगाला मीडियाच वाचवू शकते. समाज आकृष्ट झाला. 14 मुलींचे लग्न, 12 मुलांना गव्हर्नमेंट सर्व्हिस, 23 नातू झाले. सगळ्या मुलांना, मतिमंद मुलींना सुदृढ मुलं झाले. हा चमत्कार नाही तर काय आहे ते? शंकर बाबा, काय घडू शकतं तुमच्यासारखा प्रामाणिक माणूस असल्यावर हे मीडियानी सरकारपर्यंत पोहोचवलं. तुम्हाला ज्या व्यथांचा अनुभव आला हे पण मीडियानी सरकारकडे पोहोचवलं असेल. माझा प्रश्न असा आहे की आपण या उकिरड्यावर पडलेल्या मुलामुलींना दत्तक घेता, प्रेम देता त्यांना, पण या पुनर्वसनाच्या कार्यात सरकारची काही मदत होते की नाही, की अडथळेच निर्माण होतात? हा फार दोन्ही मिक्स काय अनुभव काय? फार सुंदर प्रश्न आहे तुमचा. सरकारचा काही अडथळा झाला नाही. फक्त सामाजिक संस्थांच्या 90% संस्थांनी या बाबीवर, जनतेने घेतलेला आहे, या बाबीवर लक्ष दिलं नाही. का बेवार मुलगी पडलेली आहे, तिला 18 वर्षापर्यंत रिमांडमध्ये ठेवतात. लावारिस मुलं सापडले तुम्हाला, तुम्ही पोलिसला बोलावता, पोलीस बाल कल्याण आणि रिमांडला. 18 झाल्यानंतर ते मुलं बाहेर काढून देतात. त्यानंतर त्यांचं काय होते याच्यावर कोणी गंभीरतेनं लक्षच दिलं नाही. आणि ते लक्ष फक्त तुमच्या आशीर्वादाने मी दिलं. आणि त्यांना स्वर्गीय अंबादास पंत वैद्य, पद्मश्री प्रभाकरराव वैद्यांनी आम्हाला पैशाची मदत केली. तिथे 25 एकर आश्रम घेतला आणि तिथे त्या मुलांना ठेवलं. तर त्यांना शिक्षण देण्याने काही अर्थ नाही. त्यांना स्वावलंबी कसं बनवायचं, मतिबंध मुलीला नॉर्मल करून त्यांचं लग्न करून त्यांना मातृत्व कसं द्यायचं याचं संशोधन मी फिरून केलं आणि तो प्रयोग मी समोर ठेवला. म्हणून सरकारचा दोष नाही. सामाजिक संस्थेने शाळा काढल्या, कॉलेज काढले, कार्यशाळा काढल्या, पण मतिमंद मुलांचं काय, मतिमंद मुलींचं काय, हे उदाहरण तुम्हाला कुठेही भारतामध्ये फक्त इथे मिळेल. हा माझं उत्तर आहे. आणि आपण 2008 साली जेव्हा गोव्याला आल्या होत्या मागच्या भेटीत, तर त्यावेळेला आपण म्हणत होता की 18 वर्षावरची जी मतिमंद बेवारशी मुलं मुली आहेत, तर त्यांच्यासाठी कायदा बदलण्याची गरज आहे. आता 5 वर्ष झाली, आपण 2013 मध्ये आलाय, तर या 5 वर्षात काही त्या दृष्टीने काही प्रतिसाद मिळाला की नाही, आणि तुम्हाला कशा रीतीने कायदा बदलू? हा फार सुंदर प्रश्न आहे. म्हणजे दैनिक भास्कर ग्रुपच्या लोकांनी हा प्रश्न मला विचारला होता. तो प्रश्न आज आपण दिल्लीहून विचारल्यानंतर आज तुम्ही विचारला. तो काय का कायदा 18 वर्षानंतर कायद्यामध्ये संशोधन झालं पाहिजे. का तुम्ही 18 वर्षापर्यंत त्या मुलांना ठेवता आणि 18 नंतर त्यांना बाहेर काढता, मग ते कुठे जातील? यासाठी 18 वर्षानंतर आजीवन पुनर्वसनासाठी त्यांना त्याच रिमांडमध्ये राहू द्या. फक्त लावारिस हा शब्द ठेवा, राहू द्या त्यांना, आणि मरेपर्यंत त्यांना पोचा. ज्या मुलींचे लग्न होत असेल त्यांना लग्न करून द्या, ज्या मुलांना नोकरी लागत असेल त्यांना नोकरीला. आणि तुमचा सगळ्यात गंभीरतेचा प्रश्न तुम्ही केला
का काय फरक पडला? काहीही फरक पडला नाही. फक्त लोकसभेमध्ये चंद्रपूरचे खासदार हंसराज अहिर यांनी हा प्रश्न उपस्थित केला. त्यावेळेस कृष्णा तीरथ यांनी याच्यावर काही उत्तर दिलं नाही, कारण का त्यांना याची माहीतच नाही. माहिती असणारा या भारतामध्ये माझा अभ्यास आहे शंकर बाबा पापडकर. बाबा, तुम्ही मागे जेव्हा आलात आणि तुम्ही सातत्याने म्हणता की मायबाप हो, भारतातील बालकांच्या भवितव्यासाठी सहकार्य करा, अशी हाक आपण समाजाला, अर्थहाक समाजाला देत असता, तर तुम्हाला समाजाकडून नेमकं काय अपेक्षित आहे? समाजाकडून मला अपेक्षित एकच आहे का त्यांचा आशीर्वाद, आणि समाज मला मदत करत आहे. फक्त जे लोकप्रतिनिधी आहे त्यांनी या कायदा रेटला पाहिजे. आज तुमच्या माध्यमातून गोवा सरकारला विनंती करतो का उद्या गोवा सरकारमध्ये एक संशोधनात बिल गेलं पाहिजे का 18 वर्ष अमेंडमेंट. याच्याबद्दल सुधीर जोगळेकर अचानक आमच्यासोबत आलेले आहे, त्यांना एखादा आपण जरूर प्रश्न विचारा. अमेंडमेंट केली जर गोवा सरकारने, मी लिहून देतो तुम्हाला, मी प्रतिज्ञापूर्वक सांगतो की पूर्ण भारतामध्ये हा कायदा झाल्याशिवाय राहणार. पर किसीने ना किसीने सुरुवात करना चाहिए, उसके शिवाय होगा नहीं. कुठे जातात 1 लाख मुली, 1 लाख मुली, 25,000 मुलं, 1.25 लाख मुलं मुली मतिमंद 18 वर्षानंतर कुठे जातात? हा प्रश्न मी तुमच्या पत्रकारांना विचारतो. नाही, माझा एक प्रतिप्रश्न असा आहे शंकर बाबा, की कायद्यात दुरुस्ती करायची गोष्ट आपण करताय, पण जर समाजात जर बिघडत चालला असेल तर नुसते ती कायद्यातल्या दुरुस्तीच्या मलमपट्टीने आपण कुठपर्यंत जाऊ? माझा प्रश्न असा आहे की एक संवेदनशीलता किंवा जबाबदारी घेणं आणि दया ही जी समाजातली व्रतं असली पाहिजे, कुठेतरी त्यात ओहोटी लागली आहे असं आपल्याला वाटत नाही का? की माणुसकीची भरती आपण अनुभवली आहे म्हणून आपण आशावादी आहे. आणि त्यालाच एक जुळा प्रश्न माझा असा की आपल्या भारतातील या ज्या सगळ्या समस्या या विषयांविषयीच्या, या आर्थिक दारिद्र्यामुळे, गरिबीमुळे आहेत की मनाची श्रीमंती कुठेतरी कमी झाली आहे? याचं उत्तर आपणच दिलेलं आहे. मनाची श्रीमंती कमी झालेली आहे. समाजाच्या मध्ये आहे. गोव्याला भाषण दिल्यानंतर, सगळ्या पेपरला आल्यानंतर लाखो रुपयाचा ओघ आमच्याकडे आला. एक लोकसत्तेमध्ये सुधीर जोगळेकरांनी आमच्यावर लेख लिहिला, नवल वाटेल 25-30 लाख रुपये पैसे घेऊन आले आहे. पण पैशाची अपेक्षा नाही. आजकाल लोक काय आहे, आश्रम पहा, मुलं आहे का नाही पहा, आणि त्याच्यानंतर दान द्या. कोणीही उठते आणि मिटिंगमध्ये बोलतो आणि पत्रकार छापून टाकतात का याचं एवढं मोठं काम आहे, याचे काय. नाही नाही नाही, वस्तुस्थिती पहा, नंतर दान द्या. मतिमंद मुलांचं पालक बना. त्या मुलांना आईबाप नाहीत ना. मी सगळ्या मुलांना राधा शंकर पापडकर, पायल शंकर पापडकर, सलमा शंकर पापडकर हे माझ्या नावासाठी दिलं नाही. काही काही लोक म्हणतात तुम्हाला मी पद्मश्री घेणार नाही, कोणताही पुरस्कार घेतला नाही, फक्त त्या मुलांना आपलं हे शंकर बाबा आमचे आहेत. आता तुम्ही फोन लावा, माझी मलिका तुमच्यासोबत बोलेल, माझी राधा बोलता येणार नाही, मुक्यामले बाबा बाबा तुम्ही बरोबर सांगाल का हे मुलगी या तऱ्हेनं बोलत आहे. असे इतकं पुनर्वसनचं जबरदस्त काम या बदललं आहे. पण शंकर बाबा, की एक मर्यादा येतात व्यक्तीवरती, तर सगळ्याच मुली तुमच्यासारखे बाबा त्यांना लाभणं शक्य होणार नाही. अशा कितीतरी मतिमंद आणि बेवारशी मुली आहे की ज्या तुमच्यासारखे बाबा मिळत नाही, त्यामुळे त्या वेश्या व्यवसायात ढकलल्या जात आहेत. आणि तुम्ही प्रयत्न करता आहे, पण एक पूर्ण सामाजिक स्तरावर, म्हणजे पूर्ण देशभरात तर तुम्ही पोचू शकणार नाही, तर देशभरात या मुलींचं लैंगिक शोषण कसं थांबवायचं, की ज्या बेवारशी पण आहेत आणि ज्या मतिमंद पण आहेत, विकलांग पण आहेत, कोणीच त्यांना मायबाप नाही, कसं थांबवायचं? आज फार सुंदर पाहिजे उत्तर, फार सुंदर. तुम्ही नोट करा, महाराष्ट्रामध्ये 32 मतिमंदांचे बालगृह होते. 1-2 अलिबागच्या त्या मुलीवर बलात्कार झाला, एक जनहित याचिका दाखल झाली, हायकोर्टाने ताशेरे ओढले, 32 मधले 31 बालगृह बंद झाले. एक शासनाचा चालू आहे आणि एक फक्त वझरचा चालू आहे. मग हे मुलं कुठे गेले याचा शोध कोणी घेत नाही, शासन घेत नाही, समाज घेत नाही. किती व्यथा असेल, ते कुठे गेले मुलं, हा फार मोठा मुद्दा आहे. आणि म्हणून पत्रकारांनी जर जागरूकता केली तर शाळा कॉलेज काढू नका. 750 शाळा आहेत, 750 अपंग शाळा आहेत, हो हो, 10,000 कर्मचारी आहेत, 30 मुलांवर 10 शिक्षक मिळतात कर्मचारी सहित. पण मतिबंध मुलाला काय, मतिबंध मुलीला काय? म्हणून माझी विनंती आहे का शाळा कॉलेज न काढताना त्या मतिबंध मुलांच्या नावाने तिथे तुमचं अनुदान जाऊ द्या, तिथे स्कॉलरशिप जाऊ द्या, त्यांच्या मतिबंधांच्या लग्नासाठी त्यांच्या हाती पैसा द्या, तरच या देशामध्ये आहे. तुमचा महत्त्वाचा मुद्दा देतो, जबाबदारीने बोलताय. भारताचा नंबर 255 आहे युनोमध्ये. कुठे आहे, कुठे आहे तुमची अपंगाची सेवा? 255. म्हणजे इतके मागे, तुमच्यापेक्षा पाकिस्तान पुढे आहे. तो इतका अपंगाची सेवा करतात. जर्मनीमध्ये अपंग दिसणार नाही.
चायनामध्ये काम चालू आहे आणि भारतामध्ये त्याच्यावर नोबेल प्राईज मिळत आहे. म्हणून त्यांच्या पुनर्वसनासाठी काहीतरी झालं पाहिजे. यासाठी पत्रकारांनीच सहकार्य केलं तर समाजाचं मन परिवर्तन होऊ शकते. आपण स्वतः पत्रकारी राहिला आहात आणि आपण एक कर्मयोगी आहे. आपण मूकबधिरांसाठी अमरावतीला आश्रम चालवता. आता या आश्रमाच्यामुळे त्याच्यात किती मूकबधीर लोक आहे, किती असे विकलांग आहे आणि त्यांच्या जीवनात कुठलं परिवर्तन घडलंय? हे तर मी आपल्याला सांगितलं नाही का, 14 मुलींचे लग्न, तिच्या 4 मतिबंध, 12 मुलांना नोकरी, 21 मुलांना मतदानाचा अधिकार, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यांना त्या ठिकाणचं नागरिकत्व मिळवून दिलेलं आहे. असं भारतात कुठेच झालं नाही. हे जर केलं तर तुमचं भारताचं नाव युनोमध्ये चालेल, युनोमध्ये चालेल. म्हणून पत्रकारांनी, माझी शेवटी पत्रकारच या देशाला वाचवू शकतात. तुम्ही जे म्हणता पत्रकारच वाचवू शकता. आपण पण मला वाटतं 20 वर्ष आपण देवकीनंदन गोपाल या मासिकाचं संपादन केलं. तुमच्या मीडियाकडनं अपेक्षाही आहेत, पण अपेक्षा आहेत हे ठीक आहे, पण आज जी मीडिया आहे, पत्रकारिता, इलेक्ट्रॉनिक चॅनल्स म्हणा किंवा कितपत तुमच्या अपेक्षांना पुरे पडत आहे? या समस्या मांडतही असतील, पण त्यांचं निराकरण कुठल्या दृष्टीने करावं? तुमच्यासारखा जेव्हा एखादा कर्मयोगी पुढे धरतो तेव्हा खरं तर त्याला राष्ट्रीय स्तरावर त्याचं कार्य मांडलं पाहिजे, म्हणजे जागृती होईल. ते राष्ट्रीय स्तरावरचा मीडिया त्यात पुरेसा पडतोय का? नाही, राष्ट्रीय मीडियाचं आम्हाला एवढं सहकार्य गोवा पत्रकारांच्या शिवाय आणि 2 जे म्हटलं लोकसत्तेचे सुधीर जोगळेकर साहेब आणि मागू वैद्य यांच्याशिवाय आम्हाला तेवढं, जेव्हा गोवाच्या सुधीर ढवळीकर होते, संजय ढवळीकर, त्यावेळी जे आम्हाला सहकार्य मिळालं तसं सहकार्य आम्हाला कुठेही मला या 5 वर्षात नाही मिळालं. हे शोकांतिका सांगतो. ह्या 2 अपवाद सोडताय. आज जोगळेकर साहेबांचं हे मासिक तुम्ही पहा, का एका अपंग सेवेला किती दूर पोहोचवलं, फार इम्पॉर्टंट आहे. आणि या दृष्टिकोनातून तुम्हाला हेच म्हणेल का, समाजाला जागृती मीडियाच्या माध्यमातून जर केली, आणि हे माझी जे मॅनिफेस्टो आहे, कसं पुनर्वसन करावं, कसं नागरिकत्व द्यावं, हे जर मीडियाने मांडलं आणि गोवा सरकारने पुढाकार घेऊन बिलमध्ये अमेंडमेंट केलं तर या देशाचं भलं झाल्याशिवाय राहणार नाही.